सबस्क्राईब करा आपल्या स्मिस किचन चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवा। हॅलो फ्रेंड, नमस्ते। स्मिस किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण शाही शेवया करणार आहोत। मस्त लागतात। रोज रोज सणासुदीला तेच पदार्थ, गुलाबजाम, मिठाई करून तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण या शाही शेवया केलेल्या आहेत। त्याच्यासाठी मी इथे आम्ही शेवया घेतल्यात, बारीक, एकदम बारीक आहेत। भाजलेल्या शेवया मिळतात ह्या। त्यात आपण या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊया, कारण त्या बारीक करायला गेलं की सगळीकडे उडतात। त्या हाताने अशा कुस्करून घ्यायच्या बारीक। ह्या 150 ग्रॅम घेतलेत मी, पॅकेटच येतं ते 150 ग्रॅमचं। तुम्हाला जास्त करायचे असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता। आपल्या बारीक करून झालेल्या आहेत। गॅसवर पॅन ठेवला, आता आपण गॅस चालू करूया आणि पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप टाकूया। तूप जरा वितळू दे, मग आपण त्याच्यात शेवया बारीक केल्यात त्या टाकूया। तूप आपलं वितळलंय, आता आधी आपण गॅस मीडियम करून घेऊया। आता ह्याच्यात आपण त्या शेवया टाकूया आणि चांगला खमंग भाजून घेऊया। एक 3-4 मिनिटं लागतात त्याला। फास्ट गॅस नाही करायचा, स्लो गॅसवरतीच करायच्या आहेत त्या। आपल्या शेवया भाजतायत। इकडे मी 1 लिटर दूध उकळवत ठेवलेलं आहे, ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे थोडं थोडं। आता ते बऱ्यापैकी आटलंय थोडं, त्यात मी आता अर्धा वाटी साखर घालून येते। ते सारखं असं हलवत राहायचं, नाही तर खाली लागेल। आपल्या शेवया भाजतायत तोपर्यंत ते आटू दे। आपण त्याच्यात 2 चमचे मिल्क पावडर टाकूया आणि 3 चमचे पिठी साखर टाकायची आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचंय। गॅस मंदच आहे, मंद गॅसवरती शेवया भाजायच्या आहेत। त्याने सगळं मिक्स होईपर्यंत आपण भाजून घेऊया त्या। अजून 1 चमचा भरून तूप टाकते। आपल्या शेवया चांगल्या भाजून झाल्यात। आपण साखर आणि मिल्क पावडर टाकलेली त्याच्यामध्ये एकजीव झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया, जरा 1-2 मिनिटं ते गार होऊ दे। एका भांड्यात काढून घेऊया। म्हणजे थोडं लवकर थंड होईल। दूध आटलंय बऱ्यापैकी। आता आपण त्याच्यात, आता मी इथे व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे, ती आपण 2 चमचे घेऊया आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करूया। त्याच्यात गुठळ्या नाही ठेवायच्या अजिबात, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। ते मिक्स करून झालंय। आता इथे दुसऱ्या बाउलमध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर घेते, 3 चमचे घेतले। ती पण आपण थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेऊया।
ही आपली पेस्ट तयार झाली. ते आपण हे आपलं इकडे दूध आहे त्याच्यामध्ये घालून घेऊया. आपण कस्टर्ड पावडर टाकली. आता आपण हे दूध आहे मिक्स केलेलं मिल्क पावडर ते पण त्याच्यात टाकूया आणि सगळं हलवून घेऊया. आता 1-2 मिनिटं आपण शिजवून घेऊया. आता ह्याच्यात आपण 2 ते 3 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकूया. आपण कस्टर्ड पावडर टाकलेली आहेच व्हॅनिला इसेन्सची. त्याच्यातच आपण 4 थेंब व्हॅनिला इसेन्स टाकलाय फ्लेवरसाठी. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जरा थंड करून घेऊया. हे थंड झाल्यावरती आणखीन घट्ट होईल. तोपर्यंत हे इकडे तर इथे मी ते काचेचं भांडं आहे माझ्याकडे ट्रे तो घेतलेला आहे. आता आपण ही मगाशी शेवई आपण भाजून घेतली आहे ती आपण ह्याच्यात टाकूया आणि त्याचा असा खाली थर लावून घेऊया व्यवस्थित. असं व्यवस्थित चांगलं दाबून घ्यायचं. त्याचा थर खाली व्यवस्थित बेस बसला पाहिजे. असं व्यवस्थित दाबून घ्यायचं. खाली चांगल्या सेट झालेल्या आहेत. त्याच्यात आपण आता हे दूध तयार केलेलं आहे आटवून तसं कोमट आहे तेव्हाच त्याच्यावरती असं टाकून घ्यायचं. आपलं सगळं दुधाचं मिश्रण त्यात टाकून झालेलं आहे. आता ही उरलेली शेवई आहे ती आपण त्याच्यावरती थोडी थोडी टाकून घ्यायची सगळीकडे. वरून पण शेवयाची लेअर पूर्ण झालेली आहे. आता आपण त्याच्यावरती मी ते हे पिस्ता आणि बदाम कापून घेतलेत बारीक करून ते आपण वरून असे टाकूया. सगळीकडून मस्त दिसते एकदम. आता हे आपण थोडं चमच्याने ते प्रेस करूया थोडं थोडं. साईडने पण मी तुम्हाला दाखवते. मस्त लेअर झालेले आहेत. खाली शेवया, वरती मध्ये दुधाचं कस्टर्ड तयार आहे, वरती परत शेवया. असं आपलं शाही शेवया आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्या सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवूया 2 ते 3 तास आणि 2-3 तासांनी आपण काढूया. अशा आपल्या शाही शेवया तयार झालेल्या आहेत. अशाच तुम्ही पण करा. घरात काही कार्यक्रम असेल, कोणाचा वाढदिवस असेल किंवा कोणता सण असेल तर आदल्या दिवशी करून ठेवलं तर दुसऱ्या दिवशी चांगलं होईल. म्हणून अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.